कालचा दिवस अतिशय सुंदर गेला. खेळपट्टी कशी वाटली तुला? खेळपट्टी खूपच चांगला आहे. ग्राउंड ऑन सर्व बनवलेलं आहे म्हणून चांगलं वाटते. थँक्यू सो मच. तर नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे कमलेश गुप्ता, SPL वॉरियर संघाचे कर्णधार. ऑन द टॉस अँड ऑप्शन टू बॉल फर्स्ट. चला क्षेत्रक्षण सजून घ्या. सकाळचं सत्र आपण पाहतोय. सकाळच्या सत्रामध्ये पुन्हा एकदा आलेल्या तमाम क्रिकेट रसिकांचं, खेळाडूंचं, संघ मालकांचं मनपूर्वक या ठिकाणी आम्ही शब्दसुमनाने स्वागत करीत आहोत. अतिशय सुंदर अशी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते या पालघर जिल्ह्यामध्ये, वसई तालुक्यामध्ये, आणि खास करून या नवजीवन वालू ज्या आपण पाहतो, वालूच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आई वालवा देवी क्रीडा संकुल हे नाव नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल, यात काही शंका नाहीये. ज्या पद्धतीने आपण पाहतो अतिशय सुंदर वातावरण, पाठीमागे जर आपण नजर टाकली तर अप्रतिम झाडे झुडपे आपल्याला पाहायला मिळतात. थोडंसं गारवा कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतो, मात्र कुठेतरी गरमी जास्तीत जास्त मात्र उन्हाचा तडाखा पाहायला मिळत नाही, कारण पाण्याची व्यवस्था या ठिकाणी सिस्टमॅटिक मॅनेजमेंट केलेला आहे. विनायकजी मात्र वेलकम, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत. तिसरे पंच आपल्याला पाहायला मिळतात, मॅन फ्रॉम कॉमन या ठिकाणाहून या स्पर्धेला येताना पाहायला मिळतात. तर सुंदर अशी स्पर्धा आपण पाहू शकतात. जो साइड स्क्रीनवर डी संघातून खेळताना अशरफ मंसुरी इज अ व्हेरी गुड टेनिस क्रिकेटर. समोरच आपण पाहतो आमच्या साइड स्क्रीनवर राहुल जगरत, कारण आज आम्हाला साइड स्क्रीन या ठिकाणी दिली गेली आहे. राहुल जगरत यांच्याबद्दल म्हणायचं झालं तर फारच वर्ड्स कमी पडतात असं म्हणायला हरकत नाहीये. ज्या पद्धतीने आमच्या साइड स्क्रीनवर या ठिकाणी दिसतात त्यांची पूर्ण एंटायर टीम, कमलेश गुप्ता सुद्धा आपण पाहतोय, आणि सर्व मात्र काहीतरी स्ट्रॅटेजी वेगळ्या पद्धतीने असेल, गेम प्लॅनिंग असेल, 5च्या 5 मॅच मात्र विन कराव्या लागतील, तेव्हाच कुठेतरी मात्र पॉइंट टेबल मध्ये एक चांगल्या प्रकारचा रन रेट आपल्याला पाहायला मिळेल. थँक्यू सो मच महेंद्रजी गरत सुद्धा या ठिकाणी युट्यूबच्या माध्यमातून आमचं नाव दर्शवतात, त्याबद्दल त्यांचं सुद्धा पुन्हा एकदा हृदयापासून धन्यवाद. अंपायर्स दीपक कोतवाल, संजय मेहरा अँड विनायक म्हात्रे. स्कोरर आपण पाहतो संजयजी म्हात्रे पाहायला मिळतात, टीव्ही अंपायर दीपक कोतवाल, अशा पद्धतीने आपण पाहतो. मॅच रेफरी दीपक कोतवाल आपल्याला पाहायला मिळतात. अप्रतिम चांगल्या प्रकारचं आपण पाहतोय. थँक्यू सो मच महेंद्रजी भगत. TCP आपल्याला पाहायला मिळत आहेत. द सिनेमॅटिक पिक्चर असं मात्र शॉर्ट फॉर्म आपण पाहू शकतात. ज्या पद्धतीने एकविरा फायटर संघाचे लगेच आम्हाला या ठिकाणी बॅटिंग स्क्वॉड दाखवतात. अप्रतिम चांगल्या प्रकारचं संदीप सांबरे, त्यानंतर आपण पाहतो मंगेश या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, कमलेश पटेल आहे, त्यानंतर आपण पाहतो अख्तर खान, ओमकार सिन्हा, कलीम सलमान, शंकर, त्यानंतर आपण पाहतोय यावेळेला आपण पाहतोय आता मात्र चांगल्या प्रकारचे आपण पाहतोय ज्या पद्धतीने शुभम यादव, वसंत सांबरे, अमित चव्हाण, त्यानंतर SPL वॉरियर संघाकडे एक नजर टाकली तर जाकीर सय्यद इनामदार, त्यानंतर आकाश, कुर्बान, विनय, त्यानंतर वाली, अशोक, राहुल, कमलेश, मनोज अँड आकाश, नितीन, अशा पद्धतीने आपण पाहतोय एकच चांगलं क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून आपण पाहतो. आकाश हे सुद्धा आमच्या जवळचे मित्र आहेत आणि ते मॅच पाहण्यासाठी खास आलेले आहेत, फॅन आहेत ते.
एक चांगल्या प्रकारचं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळेल. SPL वॉरियर्स वॉन द टॉस अँड चूज टू बॉल फर्स्ट. सुरेख सामना मैदानाच्या आतमध्ये टीम मीटिंग घेतली जाते. स्ट्रॅटेजी काय असेल परिपूर्ण आपण पाहतोय की 5च्या 5 मॅच अशा प्रकारची टीम मीटिंग जर आपण पाहिली तर भारतीय संघाकडून घेतली गेली 1983 मध्ये. संजय मेहरा सुद्धा त्यांना ट्रॉफ्या मात्र या ठिकाणी मनमोहक करतात आणि त्यांना आवडून असं झालेलं आहे कारण ट्रॉफी आपण पाहतो. दीपक कोतवाल फेसबुकचे जवळजवळ फेसबुकमध्ये मास्टर आहेत. दीपक कोतवाल पाहायला मिळतात. व्हॅल्यू प्रीमियर लीग 2018 सीझन 2 फर्स्ट इनिंग पाहायला मिळते. टीम मीटिंग घेतली जाते कारण भारतीय संघातून जर आपण पाहिलं तर पहिली टीम मीटिंग घेतली होती 1983 ला आणि त्यावेळेला कृष्णचारी श्रीकांत यांनी मात्र सांगितलं होतं कपिल देवला की मात्र तू वेडा झालायस की काय. आणि त्यावेळेला सुनील मनोहर गावस्कर यांनी सुद्धा 2 पंच मात्र या ठिकाणी हँडशेक करून निघताना आपल्याला पाहायला मिळतात. सूर्यनारायण देवाला नतमस्तक होताना मंद मंद पावलांनी खेळपट्टीवर जाताना पाहायला मिळतात संजय मेहरा अँड मिस्टर दीपक कोतवाल. सकाळच्या सत्रात आलेल्या तमाम क्रिकेट रसिकांचं रेलचेल सुरू होते. दर्शकों को गुजारिश करता हूं बाउंड्री लाइन के बाहर से आइए प्लीज. जबरदस्त सामना मैदानाच्या आतमध्ये सकाळचं कोवळं किरण आपल्याला पाहायला मिळतात. ते कोवळं किरण सकाळच्या सत्रात तुम्हाला पद तालित्य खूप महत्वपूर्ण असतं. जर तुम्ही सकाळी लवकरात लवकराला प्रॅक्टिस केली तर तुमची पायांची हालचाल ऑटोमॅटिक मात्र आपल्याला पाहायला मिळते होत असते. आणि क्रिकेटमध्ये सराव खूप महत्वपूर्ण आहे आणि तो सराव जर असेल तर नक्कीच तुम्हाला चेंडू हे फुटबॉल प्रमाणे दिसू लागतात. सुंदर लेंथ अँड लाईन तुम्ही बाळगू शकता. या सर्व काही गोष्टी आहेत. शालेय जीवनामध्ये जर आपण पाहिलं तर विद्यार्थ्याला ज्या पद्धतीने मात्र अभ्यास खूप महत्वाचा असतो तसंच क्रिकेटच्या मैदानात मात्र तुम्ही डायरेक्ट उतरू शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला सराव खूप महत्वपूर्ण. आज भारतीय संघ सिडनीच्या मैदानात 4 दिवसांच्या कसोटी सरावाचा सामना पाहायला मिळाला आणि पुन्हा एकदा लोकेश राहुल फ्लॉप ठरला. परंतु मुंबईकर विरारकर खास करून जर आपण पाहिला तर पृथ्वी शॉ याने 66 धावांची खेळी केली. विराट कोहली 64 धावा, अजिंक्य राणे, त्यानंतर चेतेश्वर पुजारा आणि त्याचनंतर आपण पाहतो हनुमा विहारी याने सुद्धा मात्र अर्धशतक झळकावलं. 5 फलंदाजांनी अर्धशतक झळकावलं आणि 358 धावा कांगारू समोर ठेवल्या गेल्या. 4 दिवसांचा हा सराव सामना आपल्याला पाहायला मिळतो. चांगल्या प्रकारचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकणार आहोत. एकविरा फायटर्स. चला 2 फलंदाज मैदानाचा ताबा घ्या. कुठल्याही प्रकारचं मात्र वेळ दौडू नका ही नम्रतेची विनंती असेल, नम्र निवेदन असेल तुम्हा सर्वांना. मला वाटतं विनायक म्हात्रे यांना कॉल करतायत का? यस, मला वाटतं विनायक म्हात्रे यांना कॉल करतायत की पंचांच्या भूमिकेत आपल्याला स्टँड करावं लागणार आहे. सामन्याला सुरुवात होईल. दर्शकों को गुजारिश करता हूं बाउंड्री लाइन के बाहर से आ जाइए प्लीज. सामन्याला सुरुवात होईल. 2 फलंदाज येत आहेत मैदानाच्या आतमध्ये. मंगेश अँड कमलेश 2 फलंदाज आपण पाहू शकतात. विनायक म्हात्रे मैदानाच्या आतमध्ये जात आहेत. स्टार्ट ऑफ द मॅच 2 संघांमध्ये पहिला आजच्या वेळापत्रकानुसार आपण पाहतोय पहिला सामना आज कसोटी असेल. कमलेश गुप्ता, राहुल जगरत अँड कंपनी यांची की 5 सामने मात्र त्यांना खिशात घालावे लागतील दिमागदारपणे. तर एका साईडला मात्र जबरदस्त एकविरा फायटर संघ मजबूत स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पॉइंट टेबल मध्ये जर आपण पाहिलं तर चांगल्या प्रकारचा एकविरा फायटर्स 3ऱ्या क्रमांकावर आणि सर्वात जास्त नेट रन रेट जर आपण पाहिलं तर एकविरा फायटर संघाचा आहे 4.83 असा नेट रन रेट पाहायला मिळते. स्टार्ट ऑफ मॅच पहिला चेंडू आजच्या दिवसामध्ये या ठिकाणी फेकला जाणार आहे. 9:40 झालेले आहेत. थोडंसं उशिराने का होईना मात्र या ठिकाणी आपण ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. बेस्ट ऑफ बोथ टीम दोन्ही संघांसाठी हार्दिक शुभेच्छा. पहिला चेंडू सुरेख पद्धतीने डिफेन्स यावेळेला मात्र अद्ययावत करते फलंदाज. कारण पहिली धाव घेतली तर नक्कीच तुमचं मनोबल मात्र उंचावलं जातं कारण एक रनसाठी झगडताना आपल्याला या क्रिकेटच्या दुनियेमध्ये आपण पाहतोय
खेळाडू पाहायला मिळतात. एक धाव वर्जित केली जाते. पहिल्या चेंडूचा खेळ झाला आणि धावसंख्या जाऊन पोहोचते बिनबाद 1 अशी स्थिती आहे एकविरा फायटर्स या संघाची. उलटा चेंडू यावेळेला मोहात आणला. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. चेंडू निघून जाईल. यावेळेला आपण पाहतो पंचांचा सिग्नल काय होतं. 1 बाउल चौकार. 4 धावा येतात आणि 4 धावांनी या ठिकाणी संघाचं ज्या पद्धतीने खातं यावेळेला खोललं गेलं होतं कमलेश याच्या माध्यमातून. जर आपण पाहिली तर 5 या धावसंख्येवर पाहायला मिळते. फुलटॉस चेंडू होता कन्वर्ट केला कमलेश गुप्ता याच्या गोलंदाजीवर. यावेळेला मात्र बॅट अँड पॅडचा व्यवस्थित संपर्क झाला नाही. एक धाव अर्जित केली जाईल. धावसंख्या 1 ने पुढे सरसावली जाते. धावसंख्या जाऊन पोहोचते 6 या धावसंख्येवर. 3 चेंडूंचा खेळ झालाय. षटक क्रमांक पहिला आपण पाहतोय आणि पहिल्या षटकातील आतापर्यंत 3 चेंडूंच्या समाप्तीनंतर 6 धावा. मंगेश 1 धावांची खेळी करतोय तर कमलेश 1 चौकारासहित आतापर्यंत चांगल्या प्रकारचा मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. यावेळेला खेळण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपात केला गेला होता. हुकचा फटका 2 धावांकरता कॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या 2 ने पुढे सरसावली जाते आणि धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोरबोर्डवर एकंदरीत 8 या धावसंख्येवर. 8 रन ऑन द बोर्ड लागले जात आहेत. चेंडू फेकून झाले 4. 4 चेंडूच्या समाप्तीनंतर 8 धावा फलकावर लागल्या जातात. पुन्हा एकदा गोलंदाज यावेळेला ऑफ साईडला सुरेख पद्धतीने मात्र ऑन द राईस खेळला गेला. एकदा वर्जित केली जाईल. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न असेल का. झाकीर मात्र कुठलीही चुकी करत नाहीये. कालच्या दिवसात अप्रतिम झेल टिपण्यात यश मिळवलं होतं. तोच आपण पाहतो क्षेत्ररक्षक सकाळच्या सत्रामध्ये पाहायला मिळाला. धावसंख्या 1 ने पुढे सरसावून धावसंख्या 9 या धावसंख्येवर पाहायला मिळतं. 9 विदाउट लॉस. यावेळेला खेळण्याचा प्रयत्न सॉफ्ट हँडने खेळला गेला. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो. तत्पूर्वी 1 धाव अर्जित केली जाईल. 1 बाउन्सने मात्र चेंडू कन्वर्ट केला जातो आणि डबल फिगर मध्ये दुहेरी आकड्यामध्ये 10 धावा या फलकावर लागल्या जातात. 10 रन्स ऑन द बोर्ड लागले जात आहेत. एक चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकतात. षटक क्रमांक पहिला आहे आणि पहिल्या षटकातील आतापर्यंत जर आपण पाहिलं तर जवळजवळ षटक क्रमांक पहिला समाप्ती अखेर 10 धावा फलकावर लागले जात आहेत. षटकांचं विश्लेषण पहिलं षटक जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पाहायला मिळेल एक पहिल्या चेंडूवर 1 धाव. दुसऱ्या चेंडूवर चौकार. तिसऱ्या चेंडूवर 1 धाव. त्यानंतर चौथ्या चेंडूवर 2 धावा. 5व्या चेंडूवर 1 धाव आणि 6व्या चेंडूवर 1 धाव येत असताना आपण पाहतोय षटक क्रमांक पहिलं ही समाप्ती अखेर. षटक क्रमांक पहिला आपण पाहिलं. पहिल्या षटकामध्ये धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते. 10 धावा. 10 रन्स ऑन द बोर्ड लागले जातात. स्टार्ट चांगली मिळाली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज राईट ओव्हर द विकेट. अप्रतिम मात्र या ठिकाणी नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो. बॅक टू द बॉलर खेळण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. झाकीर मात्र या ठिकाणी चेंडू कलेक्ट करत नाहीये. तत्पूर्वी 2 धावा अर्जित केल्या जातील. धावसंख्या 2 ने पुढे सरसावली जाते आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते. एकंदरीत आपण पाहतोय 12 धावसंख्येवर. यावेळेला जबरदस्त इंटू द क्राऊड मध्ये मात्र चेंडू निघून जातो. स्पेक्टॅक्युलर शॉट. 6 धावा. व्हॉट द टायमिंग. कालपासून या क्रिकेटच्या महासंग्रामाला सुरुवात होताना व्हॅल्यू प्रीमियर लीग 2018चा हा क्रिकेटचा महासंग्राम आजचा दिवस आपल्याला पाहायला मिळतो. 30 नोव्हेंबरचा दिवस. आज महान खेळाडूने मात्र पहिला पदार्पण केलं कसोटीच्या माध्यमातून. 1928 मध्ये डॉन या नावाने ओळखला गेला. सर डॉन ब्रॅडमन इंग्लंड संघाबरोबर ब्रिस्बेनच्या मैदानात. यावेळेला मात्र ऑन साईडला मोठा फटका. चेंडू निघून जाईल. पुन्हा एकदा मात्र जबरदस्त टायमिंग. टेम्परामेंट टॅलेंट. 6 धावा. WPL षटकार.
आतापर्यंत 30 षटकार झालेले आहेत या टुर्नामेंटमध्ये. 22 धावा, 7 चेंडू, 1 चौकार आणि 2 षटकार. जबरदस्त. 314.29 चा स्ट्राईक रेट पाहायला मिळते. क्या बात आहे कमलेश पटेल, व्हॉट बॅटिंग, मॅग्निफिसंट बॅटिंग. हलकेशा हाताने बॅकफुटला जाऊन राहुल घरत या ठिकाणी पाहायला मिळतात. थोडीशी मिसफिल्ड होते. एकदा वर्जित केली जाईल. धावांची गती 1 ने पुढे सरसावली जाते आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर 31 धावा फलकावर लागल्या जातात. चांगल्या प्रकारचा आतापर्यंत स्ट्राईक रेट आपल्याला पाहायला मिळतो. एक कमलेश पटेल नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये गुंजताना पाहायला मिळते. मंगेश या ठिकाणी आपण पाहतो पार्टनरशिप झालेले 11 चेंडूमध्ये 27 धावांची पार्टनरशिप. 8 चेंडू 23 धावा. कमलेश पटेल यावेळेला सॉफ्ट हँडने खेळला गेला. कारण एका साईडला मात्र अटॅकिंग फलंदाजी होत असेल तर दुसऱ्या साईडने मात्र थोडंसं शांत राहणं खूप गरजेचं आहे आणि त्या फलंदाजीचा आनंद घेणं खूप गरजेचं आहे. धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या झालेली आहे ती 28 या धावसंख्येवर. चेंडू जर आपण पाहिले तर 2 षटकांचा एकत्रित खेळ झालाय आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर 14च्या सरासरीने 28 धावा. सुरेख फलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळते. ज्या पद्धतीने धावा यायला हव्या होत्या त्या पद्धतीने धावा येताना पाहायला मिळतात या पॉवर प्लेच्या बंधनामध्ये. आणि पॉवर प्लेच्या बंधनात 2 फलंदाजांनी मात्र प्रतिस्पर्धी संघावर अधिराज्य गाजवलंय आणि प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात आपण पाहतो या ठिकाणी अधिराज्य गाजवताना. 8 चेंडू 23 धावा जो आपण पाहतो कमलेश पटेल अँड मंगेश उटेकर जो आपण पाहतो 4 चेंडू 5 धावा. कमलेश गुप्ता 1 षटक 10 धावा. इकॉनॉमी रेट जर आपण पाहिला तर 10चा. झाकीर सय्यद इनामदाराने 1 षटक 18 धावा महागडा ठरला गेला. इकॉनॉमी रेट 18चा पाहायला मिळतोय. चांगला अनालिसिस या ठिकाणी आम्हाला दर्शवत आहेत महेंद्र भगत, थँक्यू सो मच. धावांची गती जर आपण पाहिली तर 2 षटकांचा खेळ झालाय आणि 2 षटकांच्या समाप्ती अखेर धावसंख्या जर आपण पाहिली तर 28 धावा तब्बल फलकावर लागल्या आहेत. सारंगी मित्रमंडळ तेजल 11 वालीच्या माध्यमातून वाली प्रीमियर लीगचा हा धुमधडाका क्रिकेटचा महासंग्राम महाथरार आपल्या डोळ्यासमोर रंगताना पाहायला मिळतोय. या वेळेला आपण पाहतोय बॅक टू द बॉलर करण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपात थोडंसं फंबल झाला होता. मिसफिल्डचा फायदा मिळतो प्रतिस्पर्धी खेळाडूंना. 2 धावा अर्जित केल्या जातील. धावसंख्या 2 पुढे सरसावून धावसंख्या जाऊन पोहोचते 30 या धावसंख्येवर. आज 30 नोव्हेंबरचा दिवस. डॉन ब्रॅडमन यांचा मात्र डेब्यू झाला होता 1928 मध्ये ब्रिस्बेनच्या मैदानात. पहिली मात्र इनिंग जर आपण पाहिले 1 धावांची तर दुसऱ्या मात्र इनिंग मध्ये 18 धावा. फ्लॉप शो ठरला गेला होता परंतु एक महान फलंदाज बनला. कारण क्रिकेटच्या कारकिर्दीमध्ये भरपूर खेळाडूंना अडचणी आल्यात. भरपूर संकटांना सामोरे जावं लागलंय. वाईटचा इशारा येताना आपण पाहतोय परंतु सामोरे जातात तेच खेळाडू मात्र यशस्वीरित्या पार पाडले जातात. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोअरबोर्डवर 31 रन 31 धावा. बऱ्याच वेळानंतर मात्र या ठिकाणी व्यायामाची गरज होती दीपक कोतवाल यांना आणि वाईटचा इशारा आला. अप्रतिम सुरेख हा चेंडू पाहायला मिळते. प्लेइंग आउट फ्रॉम द बॉडी, शरीरापासून दूर करण्याचा प्रयत्न केला. ऑफ्टनच्या थोडंसं बाहेर चेंडूला पिच केला गेलाय आणि यावेळेला गोलंदाज जर आपण पाहिला तर नितीन हा गोलंदाज पाहायला मिळतोय. नितीन भावकर पुन्हा एकदा गोलंदाज. उजव्या हाताने गोलंदाजीची शैली. राईट आर्म ओव्हर द विकेट असा मारा पाहायला मिळतोय. चेंज ऑफ पेस वेट अँड वॉच केला. फ्रंट फुटला गेला. चेंडूला जागा बनवली. यावेळेला दिशा बनवली. बॅकलिपचा उपयोग जरूर केला आणि एकच धावावर समाधान व्यक्त करावं लागतं. आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोअरबोर्डवर लागली जाते 32 या धावसंख्येवर. ज्या पद्धतीने चेंडू फेकून झाले आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात 3 षटक क्रमांक 3. या 3 चेंडूनंतर पहिला कॉल आम्ही देणार आहोत कमेंट्री बॉक्स मध्ये नेक्स्ट मॅच साठी 2 संघांना. यावेळेला मात्र फलंदाज बाद होताना पाहायला मिळतोय. अक्रॉस क्रिकेट इज अ बॅड क्रिकेट म्हटलेला आहे. आडवा पट्टा हा धोकादायक क्रिकेट. स्वागत करीत आहोत या क्रीडांगणामध्ये. धावांची गती जर आपण पाहिली तर 32 धावा या फलकावर लागल्या जातात. धावसंख्या 32 धावा आपण पाहू शकता. आडवा पट्टाचा या ठिकाणी उपयोग केला. फलंदाज यावेळेला सक्सेस न होताना अनसक्सेसफुल ठरला गेला आणि फलंदाज यावेळेला बाद होत असताना आपण पाहतोय कमलेश पटेल जबरदस्त यावेळेला आतापर्यंत आपण पाहतोय ज्या पद्धतीने खेळ केले. 9 चेंडूमध्ये 23 धावा आणि ज्यामध्ये जर आपण पाहिला 255.56 स्ट्राईक रेट. 2 षटकार 1 चौकार आणि 9 चेंडूमध्ये 23 धावा. सुरेख फटकेबाजी करत आपल्या संघाला मात्र जिथपर्यंत पोहोचवायचं होतं तिथपर्यंत पोहोचवलं गेलं आणि स्वतः आता कर्णधार या ठिकाणी पाहायला मिळतोय संदीप जो पाहायला मिळतोय फलंदाज संदीप सांबरे
एक अटॅकिंग फलंदाज आहे, भरपूर वेळा पाहिलेला आहे. आदिवासी एकता क्रिकेट फाउंडेशनच्या अंतर्गत जे स्पर्धा होतात त्यामध्ये चांगल्या प्रकारची खेळी मात्र पाहायला मिळते. एक खेळ अजूनपर्यंत डोळ्यासमोर येते ती म्हणजे दहिसरच्या मैदानात जो सफाळा दहिसर जबरदस्त अटॅकिंग फलंदाजी केली होती या खेळाडूने. तोच खेळाडू आपण पाहतोय. धावसंख्या जाऊन पोहोचते 32 या धावसंख्येवर. 4 चेंडूंचा खेळ झालाय आणि 4 चेंडूंच्या समाप्तीनंतर 32 धावा. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळते. आयटम ओव्हर द विकेटचा मारा करण्यासाठी सज्ज. यावेळेला पाहिलं नाही, बाकीचं काम पंचांवर सोपवलं. दीपक कोतवाल वाईटचा इशारा करत असताना एकदा वर्जित केली जाते आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 33 या धावसंख्येवर. 3-3. गोलंदाज पुन्हा एकदा. थोडस यावेळेला स्वर मारा नक्कीच केला गेला होता. आतापर्यंत 2 स्वर मारे केलेत आणि 2 एक्स्ट्रा चेंडू मात्र आता फेकावेच लागतील. अप्रतिम सुरेख पद्धतीने आपण पाहतो. एक धाव वर्जित केली जाते. धावांची गती 1 ने पुढे सरसावली जाते. सॉफ्ट हँडचा परिपूर्ण उपयोग केला गेला होता. फॉरवर्ड डिफेन्स ज्याला म्हटलं जातं. धावांची गती 1 ने पुढे सरसावली जाते आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 34 या धावसंख्येवर. 5 चेंडूंचा खेळ झालाय आणि 5 चेंडूंच्या समाप्तीनंतर 34 धावा या स्कोरबोर्डवर पाहायला मिळतात. प्रथम फलंदाजी करताना एकविरा फायटर्स. यावेळेला नाहेळा ओळखला. चेंडूला मात्र या ठिकाणी सुरेख पद्धतीने मात्र हाताळला गेला आणि 2 धावांचा हा कॉल या ठिकाणी स्वीकारला जातो. इन्क्लूड केला जातो 2 धावा. गुणलेखकाच्या माध्यमातून संघाची मात्र धावसंख्या जाऊन पोहोचते 36 या धावसंख्येवर. 3 षटकांचा एकंदरीत खेळ झालाय. पाणी जाईल मैदानाच्या आतमध्ये. 3 षटकांचा खेळ होत असताना धावसंख्या 12च्या सरासरीने आपण पाहतोय. कमलेश पटेल 23 धावांवर बाद झाला. 9 चेंडूंचा सामना केला. मंगेश शुटेकर आतापर्यंत आपण पाहतोय 8 चेंडू 10 धावा. चांगल्या प्रकारची तग लावून मारण्याचा प्रयत्न करतोय संदीप सांबरे. 1 चेंडू 1 धाव अशा पद्धतीने आपण पाहतोय. नितीन बावकर 8 धावा देऊन 1 गडी बाद. हा मात्र सक्सेसफुल गोलंदाज. झाकीर याला मात्र 18 धावा आणि कमलेश गुप्ता 10 धावा. अशा पद्धतीने आपण पाहतोय. अनालिसिस मॅच समरी पाहायला मिळते आमच्या साईड स्क्रीनवर. 3 षटकांचा खेळ 36 धावा 12च्या सरासरीने आपण पाहतोय. पहिला कॉल असेल नेक्स्ट मॅच साठी 2 कर्णधारांसाठी RRPM वर्सेस स्वरा 11. चला दोन्ही संघाचे कर्णधार आपण टॉस करण्यासाठी आपली प्लेइंग 11ची लिस्ट घेऊन आमच्या टॉस बॉक्स मध्ये हजर राहायचं आहे. हा पहिला तुमच्यासाठी कॉल असेल. तत्पूर्वी आम्ही घेऊया एक छोटासा ब्रेक. सुनते हो एक सुमधुर संगीत. धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते 36 या धावसंख्येवर आपण पाहू शकतात. चेंडूंचा खेळ झाला आतापर्यंत पाहायला मिळतोय तो 3 षटकांचा खेळ. गोलंदाजी मार्कवर येत असताना आपण पाहतोय आकाश कोळी गोलंदाजी मार्कवर येत असताना आपण पाहतोय. षटक क्रमांक 4. आकाश कोळी गोलंदाजी मार्कवर येते तर संदीप सांबरे मात्र सज्ज होत असताना फुलटॉस चेंडू होता. यावेळेला चेंडूला मात्र कन्वर्ट केलं गेलं. फाईटचा इशारा येत असताना विनायक मात्र यांच्याकडून पंचांच्या भूमिकेत एकदा वर्जित केली जाते. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते 37 रन. 37 धावा या स्कोरबोर्डवर आपण पाहू शकतात. षटक क्रमांक 4 आहे आणि पहिला चेंडू मात्र व्हाईट मध्ये कन्वर्ट होताना पाहायला मिळते. यावेळेला ऑन साईडला पुलचा फटका मारण्याच्या प्रयत्नात चेंडू निघून जाते डीप मिड विकेटला. तत्पूर्वी एकच धावावर समाधान व्यक्त करावं लागेल. धावांची गती 1 ने पुढे सरसावली जाते आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते 38 या धावसंख्येवर. 38 रन पहिल्या चेंडूचा खेळ झालाय आणि 38 धावा या स्कोरबोर्डवर पाहायला मिळतात. प्रथम फलंदाजी करताना एकविरा फायटर्स या संघाची.
यावेळेला करण्याचा प्रयत्न बॅट अँड पॅडचा व्यवस्थित संपर्क या ठिकाणी झाला नाही. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होता. बॅटचा टॉपिक लागला गेला होता. तत्पूर्वी 2 धावा. गुड रनिंग बिटवीन द विकेट. चांगले एफर्ट आपल्याला पाहायला मिळतात मैदानाच्या आतमध्ये. ॲज अ लिटल ॲज अ मेकल थेंबे थेंबे तळसाचे असं म्हटलेलं आहे. एक रन्स मात्र आता आपण पाहतो खूप महत्वपूर्ण मायने लागतात. संजीवनी म्हणून ओळखली जाते एक धावेला. धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 40 या धावसंख्येवर 2 चेंडूच्या समाप्तीनंतर. यावेळेला चेंडू निघून जातो. पंच या ठिकाणी इशारा करतात वाईटच्या स्वरूपात. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते. 41 रन 41 धावा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर आकाश कोळी. यावेळेला मात्र मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात कुठलीही चुकी करत नाहीये आणि फलंदाज यावेळेला बाद. WPL आपण पाहतोय प्रत्येक खेळाडूला आज व्यासपीठ या ठिकाणी मिळवून दिलं जातं आणि त्या व्यासपीठचं परिपूर्ण संधीचं सोनं या ठिकाणी केले जाते. बॅट चेंज केली जाते. पाहतो आपण 2 फलंदाज मैदानाच्या आतमध्ये ज्या पद्धतीने संदीप सांबरे हा फलंदाज बाद झाल्यानंतर जो मंगेश बाद झाल्यानंतर आपण पाहतोय फलंदाज संदीप सांबरे अँड अथार खान हे 2 फलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत. राईट आर्म ओव्हर द विकेटचा मारा करण्यासाठी सज्ज. यावेळेला सुरेख पद्धतीने चेंडूला मात्र वळवलं जातो. चेंडू अप्रतिम बॅक टू द बॉलरच्या स्ट्रेट ड्राईव्हच्या माध्यमातून मात्र चेंडू निघून जातो. 1 बॉल चौकार. WPL चौकार. 4 धावा. पुन्हा एकदा गोलंदाज संदीप सांबरे आतापर्यंत 3 चेंडूमध्ये 6 धावा. अप्रतिम आणि अथार खान अजून खातं खोललेलं नाही. यावेळेला जागा बनवली. अप्रतिम चेंडूला मात्र यावेळेला वळवलं जातं. चेंडू निघून जाईल डी झोन मध्ये. 2 धावांकरता कॉल येतो आणि धावसंख्या 2 पुढे सरसावत धावसंख्या जाऊन पोहोचते. स्कोरबोर्डवर एकंदरीत फलकावर लगावले जात आहेत त्या 48 या धावसंख्येवर 48. पहिल्या षटकामध्ये 10 धावा कमलेश गुप्ता यांच्या. त्यानंतर 18 धावांचं षटक पाहायला मिळालं पॉवर प्लेच्या बंधनात. त्यानंतर आपण पाहिलं तर थोडंसं धावांचा लगाम या ठिकाणी पाहायला मिळाला परंतु स्वर मारे जास्तीत जास्त केले जातात एक्स्ट्रा स्वरूपात. यावेळेला चेंडू निघून जाईल. यस कॉट बिहाइंड बॅटची एज आणि फलंदाज बाद. विकेट घेता यस मात्र संगीत
विकेटचा मारा करण्यासाठी सज्ज. यावेळेला मात्र चेंडू पुढे ठेवला गेला होता. सुरेख पद्धतीने चेंडूला मात्र वळवलं जातं. चेंडू ऑन साईडला निघून जातोय. तत्पूर्वी 1 धाव अर्जित केली जाईल. धावांची गती 1 ने पुढे सरसावली जाते. अथार खान मात्र आता खातं खोलतोय. 1 धावेनुसार धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोरबोर्डवर 49 रन. एकविरा फायटर्स संघाची प्रथम फलंदाजी करताना SPL वॉरियर संघाने नाणेफेकीचा कळ जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारला आणि मनाप्रमाणे मात्र फलंदाजी आले. एकविरा फायटर संघाची यावेळेला इनसाइड आउटचा फटका फलंदाज ची खेळी संपुष्टात. वसंत सांबरे मात्र या ठिकाणी बॅक टू द डग आउट. अप्रतिम गुड कॅच फलंदाज बाद. चला ऐकूया एक सुमधुर संगीत. सत्रामध्ये धावांची गती जर आपण पाहिली तर 49 रन 49 धावा फलकावर लागल्या जातात. कमलेश याला पहिली सफलता मिळवून दिली जाते. संघाकडून आपण पाहतो आतापर्यंत फलंदाज बाद झाले 4. अप्रतिम चेंज ऑफ पेस केला जातो. बॅक ऑफ द हँडचा परिपूर्ण उपयोग करताना एक सेन्सिबल गोलंदाजी आता मात्र या दुसऱ्या स्पेलमध्ये करतो. वैयक्तिक 5वे षटक आपण पाहतो. वैयक्तिक दुसरा आणि सांघिक 5वे षटक आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. यावेळेला शॉर्ट ऑफ लाईन चेंडू पुलचा फटका मारण्याच्या प्रयत्नात होता. चेंडू निघून जातोय. जाकीर पुन्हा एकदा पुढे सरसावतोय. तत्पूर्वी ॲक्युरेट फिके केले जाते. क्या बात आहे. अप्रतिम सुरेख मात्र या ठिकाणी आपण पाहतो खांद्याच्या जोरावर थ्रो केला जातोय. एकच धावेवर समाधान व्यक्त करावं लागेल आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 50 धावा फलकावर लागल्या जातात त्या एकविरा फायटर्स या संघाच्या. ज्या पद्धतीने रणनीती गेम प्लॅन होते त्या पद्धतीने मात्र या ठिकाणी गेम प्लॅन आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाज कमलेश गुप्ता आपल्या गोलंदाजी मार्कवर. नवीन फलंदाज पाहायला मिळते. कलीम यावेळेला आपण पाहतोय स्ट्राईक एंड कडे. यावेळेला मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात फलंदाज यावेळेला फसला जाईल. अप्रतिम गुड कॅच ऑस्ट्रेलियन कॉपी बुक स्टाईल मध्ये यावेळेला झेल टिपला जातोय. फलंदाज बाद. विकेट नंबर 5 गडी बाद. PM वर्सेस स्वरा 11 दोन्ही संघाच्या कर्णधार यावेळेला डान्सिंग डाऊन द ग्राउंड खेळण्याचा प्रयत्न एकदा अर्जित केली जाईल. वडिश लांगणला पुन्हा एकदा त्याच पद्धतीने मात्र फेकी पाहायला मिळते. अप्रतिम जाकीरचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. ज्या पद्धतीने खांद्याच्या जोरावर फेकी केली जाते. एंड ऑफ द ओव्हर 5 षटकांचा खेळ झाला आणि 5 षटकांच्या समाप्ती अखेर धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोरबोर्डवर 51 रन. वो आपके 12th मैन को फाइल आपका जो नाम बोलने आएगा ना उसके पास भेज दो. वो फोटो से पता चलेगा. धावसंख्या 51. षटक क्रमांक 5 आपण पाहिले जो 12चा रन रेट होता परंतु यावेळेला आपण पाहतो जो रन रेट घसरला जातो आणि 5 षटक 51 धावा 10.20च्या सरासरीने आतापर्यंत खेळी करतायत एकविरा फायटर संघ. शेवटचा आणि अंतिम षटक कोणता गोलंदाज या ठिकाणी पुढे येताना पाहायला मिळेल. ज्या पद्धतीने कमलेश गुप्ता 2 षटक 2 विकेट 13 धावा. पहिल्या षटकामध्ये 10 धावा. या षटकामध्ये 13 धावा 6.50चा इकॉनॉमी रेट. त्यानंतर जाकीर सय्यद इनामदार महागडा ठरला 18 धावा 18चा इकॉनॉमी आपल्याला पाहायला मिळते. नितीन भावकर 1 षटक 8 धावा 1 गडी बाद. या गोलंदाजाने मात्र शांत जे वादळ आलं होतं ते शांत केलं गेलं. आकाश कोहली आला 1 षटक 12 धावा आणि 2 गडी बाद. अफजल मंसूरी
या ठिकाणी आपण पाहतो यांच्या हस्ते नाणेफेकीचा कौल केला जाईल. टॉस बॉक्स मध्ये अक्षय पांडे त्या ठिकाणी असतील. गोलंदाज शेवटचा आणि अंतिम षटक हाताळण्यासाठी गोलंदाज पाहायला मिळतो. नितीन बावकर यावेळेला पाहतो 1 to 3rd टाइम अटेम्प्ट केला जात नाहीये. अवलजी करत यांचं मात्र 2 हात डोक्याकडे जाताना पाहायला मिळतात, कारण येणाऱ्या चेंडूमध्ये जर कदाचित मोठे फटके आले तर हा मात्र पश्चाताप सोसावा लागेल. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर 52 धावा. चेंडू फेकून झाले तर पहिल्या चेंडूचा खेळ झाला, शेवटच्या 5 चेंडूंचा खेळ शेष. राईट आर्म ओव्हर द विकेटचा मारा करण्यासाठी सज्ज. सामना करेल पुन्हा एकदा फलंदाज निमानीन शुभम यादव. त्यावेळेला अप्रतिम सुरेख पद्धतीने ऑन द राईज खेळला गेला, ऑन द ऑफ खेळला जातो. तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण SPL वॉरियर्स संघ क्षेत्ररक्षणामध्ये मात्र नक्की चांगल्या प्रकारची आगीकूच करताना पाहायला मिळतो. ज्या चुका झाल्या आहेत सुधारण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून म्हटलेलं इट इज नॉट एव्हर लेट टू माइंड. सुधारण्याला कधीच उशीर होत नसतो खेळाडूंकडून आणि त्याचंच पुस्तकरून प्रात्यक्षिकरण पाहायला मिळतं मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या स्कोरबोर्डवर 53 धावा. यावेळेला फ्लिक केला जातोय ऑन साईडला. डिप विकेटचं क्षेत्ररक्षण मिडलचं क्षेत्ररक्षक पुढे येतोय. तत्पूर्वी 1 धाव ॲक्युरेट फेकी केली जाते. धावांची गती 1 ने पुढे सरसावून धावसंख्या जाऊन पोहोचते 54 धावसंख्येवर. सिंगलवर मात्र या ठिकाणी समाधान मानावं लागतं, कारण गोलंदाजी क्लीन केली जाते नितीन भावकर याच्या माध्यमातून. टप्पा पडल्यानंतर ज्या पद्धतीने मात्र चेंडू फ्लाईट मिळतो, अप्रतिम या पद्धतीचा मात्र चेंडू सुद्धा हाताळला जातो नितीनच्या माध्यमातून. यावेळेला बॅटचे फलंदाज शुभम यादव याची खेळी संपुष्टात येताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा ऐकूया एक सुमधुर संगीत. धावा 54 धावा आणि 55 धावांचं लक्ष समोर ठेवलं गेलं. डिझेल फक्त 1 मिनिट थांबवतो. आली सोन्या
इरशाद भाई है, हमको इनके ऊपर भरोसा है कि ये मैच जिता सकते हैं हमको। So best of luck, both team. Swara 11 win the toss and elected to bat first. तर 55 धावांचं लक्ष समोर ठेवलं गेलं आहे. 6 षटकांमध्ये 55 धावा कशा पद्धतीने मात्र या ठिकाणी अचीव केल्या जातील त्याचं धावतं वर्णन घेऊन येतील. पुन्हा एकदा आमचे साथी समालोचक मिस्टर अक्षय पांडव यांना मायक्रोफोनवर आमंत्रित करतो. थँक्यू सो मच. धन्यवाद प्रमोद. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुर्मे देव सर्व कार्य सुसर्वदा. विघ्नहर्ता गणेशाला, स्वरांची आई सरस्वती, जगद्गुरु नित्यानंद या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आजच्या या दुसऱ्या दिवसाच्या समालोचनाला सुरुवात करतो. मित्र, आपण पाहताय वाली प्रीमियर लीग 2018 सीझन 2 हे दुसरं वर्ष आहे आणि या दुसऱ्या वर्षातील दुसरा दिवस आपण अनुभवतोय. पहिला सामना मैदानाच्या आत सुरू आहे. SPL वॉरियर्स संघ दोरहात करतोय आणि एकविरा फायटर्स या संघाला पंचांचा इशारा आलाय. सामन्याला सुरुवात स्ट्रायकर एंडकडनं, यावेळेस स्वतः कर्णधार कमलेश गुप्ता. हा चेंडू अप्रतिम पद्धतीने कमलेशनं थोडासा द्विधा मनस्थिती, पहिल्या चेंडूवर कमलेशची थोडीशी द्विधा मनस्थिती पाहायला मिळाली. पहिल्यांदाचा विचार केला की एक मोठा फटका खेळू, त्यानंतर थोडासा विचार बदलला, बॅटचं तोंड उघडलं, मात्र ते नंतर जमिनीच्या दिशेनं वळताना पाहायला मिळालं. यावेळेस मात्र तो फटका खेळला गेला. एज घेतला चेंडूला बॅटचं आणि पहिल्या एकलर चॉकलेट सारख्या गोड डिक्लेअरच्या 2 धावा कमलेशच्या खात्यात जमा होतील. SPL वॉरियर्स संघाच्या खात्यात जमा होतील. या दुहेरी धावांनी धावांचा श्री गणेशा होतोय आणि पहिल्या 2 धावा या धावफलकावर अंकित केल्या गेल्यात. वालीव प्रीमियर लीगच्या माध्यमातून या वालीवच्या सर्व खेळाडूंना एक संधी मिळते, एक प्लॅटफॉर्म उभा झालाय. हा चेंडू पुन्हा एकदा उजव्या एसटीच्या थोडासा अतिरिक्त बाहेर पंच इशारा करतायत की नॉन प्लेबल चेंडू आहे. धावफलकात वाढ होतीये, धावफलक वाढतोय आणि एकेने पुढे सरकून जाऊन पोहोचतोय तो 3 या धावसंख्येवर. 2 चेंडूचा खेळ आतापर्यंत संपुष्टात आलाय आणि या 2 चेंडूच्या समाप्तीनंतर 3. हा चेंडू पुन्हा एकदा अप्रतिम चांगलं क्षेत्ररक्षण आहे, सुरेख क्षेत्ररक्षण. जवळजवळ आपल्या संघाकरता 2 धावा सेव्ह केल्या. धावफलकात वाढ होतीये, धावफलक वाढतोय आणि हेगेरीने वाढून जाऊन पोचतोय ते 4 धावांवर. चांगल्या पद्धतीनं निश्चित रूपाने खेळ करावा लागणार आहे, कारण विजय गरजेचा आहे SPL वॉरियर्स संघाला. हा चेंडू उजव्या एसटीच्या बाहेर खेळायचा होता, मात्र ते जमलं नाही आणि चेंडू आणि बॅट मधला संपर्क झाला नाही. चेंडू आणि बॅट मधला अंतर वाढलं आणि ज्या कारणाने यष्टिरक्षकाला एक संधी मिळाली चेंडूला आपल्या हातामध्ये समाविष्ट करण्याची आणि त्यांनी ती संधीचे सोनं केलं, आपल्या हातामध्ये चेंडूला समाविष्ट केलं आणि एक डॉट बॉल निर्धाव चेंडूची सांगता झाली. हा चेंडू हवाई फायर, मोठा फटक्याचा प्रयत्न आणि यशस्वी होईल. चेंडू निघून जाईल पहिल्या टप्प्याखेर स्क्वेअर बाउंड्रीच्या बाहेर. 4 धावा.
होती तर धावफलकावर 8 धावा लागल्या गेल्यात आणि कमलेश पटेल ज्यानं फलंदाजी करताना चांगली कामगिरी केली होती आणि आता मात्र गोलंदाजीमध्येही चांगली कामगिरी करतोय. कमलेश गुप्ताला जर आपण पाहिलं तर 3 धावांवर खेळतोय आणि 3 चेंडूचा खेळ त्याने आतापर्यंत केलाय. तर त्याच्या साथीनं दुसरा फलंदाज आपण कमलेश गुप्ता याला स्ट्रायकर एंड कडनं पाहू शकतो. गोलंदाजीमध्ये थोडासा बदल झाला यावेळेस. गोलंदाजी करता येतो गोलंदाज संदीप सांबरे. हा चेंडू पंचांकडे अपील केला गेला होता मात्र पंचांनी अपील तेवढासा उचलून धरला नाही. इशारा केलाय की लेग बाईज आहे. कारण चेंडू पिच होताना बहुधा लेग स्ट्रिकच्या बाहेर लेग स्टंपच्या थोडासा बाहेर होत असावा ज्या कारणाने पंचांना त्या अपीलला तेवढासा प्रतिसाद दिला नाही आणि एक लेग बाईकच्या स्वरूपाने होईना कशा का होईना मात्र धावा येणं SPL वॉरियर्स संघाकरता खूप महत्वाचं आहे. आणि ही एक धाव ज्यानं धावफलकात वाढ झाली आहे आणि 9 ही धावसंख्या धावफलकावर लागली जाते. सज्ज होतोय पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवरनं. हा चेंडू खोलवर टप्प्यात खोदून बाहेर काढलाय आणि गॅप मधनं चेंडू निघून जाईल. पुन्हा एकदा सी मार रेखा पार. नागराज मंजुळे मराठी फिल्म इंडस्ट्री मधलं एक असं नाव आहे ज्याने सातत्यानं काहीतरी वेगळं आणलं आणि त्यांनी पुन्हा एकदा नाल पिक्चर आणलं आणि ज्यामधलं हे गाणं खूप फेमस होत आहे. यावेळेस हा चेंडू पुन्हा एकदा समोरच्या बाजूला आणि क्षेत्ररक्षकाने यावेळेस जीवाच्या आकांतानं क्षेत्ररक्षण केलं. चांगलं क्षेत्ररक्षण हा ना गोलंदाजाची थोडीशी चुकी लक्ष विचलित झालं. स्ट्रायकर एंड कडनं फेकी करण्याच्या नादात त्याने नॉन स्ट्राईक एंडच्या क्षेत्र जो फलंदाज त्याची विकेट गमावली आणि एक धाव मिळते. एकच घेतली ना या सिंगलनं धावफलकात वाढ झाली आणि धावफलक वाढ आणि एकेरीनं वाढून जाऊन पोहोचते 18 धावसंख्या धावफलकावर आहे. कमलेश गुप्ता पार्टनरशिप जर आपण पाहिली 10 चेंडूत 18 धावांची ज्यामध्ये मोलाचं योगदान आहे ते विनयचं. विनय अप्रतिम फलंदाजी करतोय मात्र कमलेश संयमाने खेळतोय ते गरजेचं आहे. 6 षटकांचा सामना आहे. यावेळेस एक गोल्डन चान्स मी म्हणेल हा सामना आपल्या खिच्यात घालण्याचा गोल्डन चान्स त्यानं हातात गमावला. जीवदान आहे. आता मात्र कमलेशला थोडासा संयमी आणि चांगला खेळ करणं गरजेचं आहे. कमलेश याच्यावर सामन्याचे दारोमदार आहे आणि कमलेशनं डिफेन्स एवढा अति होऊ नये की तो आपल्या अंगलट येईल. सज्ज होतो पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवर आपल्या षटकातील पुढचा चेंडू हाताळण्याकरता गोलंदाज यावेळेस मॅसिव्ह हिट करण्याचा प्रयत्न अपील केला गेला. दबाव वाढलाय स्पष्ट दिसतंय. थोडासा दबाव वाढलाय. कमलेशला आपल्यावरचा दबाव झुगारावा लागेल. थोडासा स्वतःला शांत करावं लागेल. स्वतःला थोडेसे प्रश्न करावे लागतील तरच या सर्व समस्यांमधून त्याला मार्ग मिळू शकतो. 2 षटकांचा खेळ अशा पद्धतीने संपलाय. या 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावर जर नजर टाकली तर धावफलक जाऊन पोहोचले 18 या धावसंख्येवर ज्यामध्ये जर आपण पाहिलं तर विनय याच्या 13 धावा कमलेश याच्या 3 आणि एक्स्ट्रा म्हणून 2 अशा एकूण 18 धावा या धावफलकावर लागल्या गेल्यात. ज्यामधनं आपण जर पाहिलं तर कमलेश गुप्ता ज्यानं पहिल्या इनिंग मधनं
फलंदाजीमध्ये यावेळेस 2 षटकांचा खेळ संपलाय. थोडासा फेरबदल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. तिसरा गोलंदाज यावेळेस त्यांनी बॉलिंग मार्कवर आणलाय आणि वसंत सांबरे याला यावेळेस बॉलिंग मार्कवरून सज्ज केले गेले. वसंत यावेळेस बॉलिंग मार्कवरून सज्ज होतोय. युट्यूबच्या माध्यमातून अप्रतिम प्रक्षेपण केलं जातं आणि अप्रतिम सुविधा असं वाटतंय की आपण एखादी इंटरनॅशनल सामने पाहतोय. अशा पद्धतीच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यात आपल्याला. युट्यूबच्या माध्यमातून आपण थेट प्रक्षेपण पाहतोय. द सिनेमॅटिक पिक्चर्स जितेंद्र यांच्या वतीनं अप्रतिम कामगिरी केली गेली आहे. अप्रतिम वर्क आहे, खूप चांगली कामगिरी आहे. कारण आपल्या या विभागात ही जी गरज होती ती त्यांनी पुरवली. ज्याची गरज होती की एक हाय क्वालिटी पिक्चर्स आपल्याला पाहायला मिळाले पाहिजेत आणि खूप चांगलं प्रक्षेपण आपल्याला युट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळालं पाहिजे आणि ते त्यांनी आपल्याला ती एक महत्वाची उणीव, जी महत्वाची गरज होती ती त्यांनी भागवली. त्याबद्दल त्यांचा सुद्धा एकदा धन्यवाद. वसंत सांबरे पुन्हा एकदा सज्ज होतोय आपल्या बॉलिंग मार्कवर. थोडासा एक अनिर्णित चेंडू, शॉर्ट प्लेनचा चेंडू ज्याला अप्रतिम पद्धतीने खेळून काढला. मात्र दुर्दैव की चेंडू मैदानाच्या आत थोडासा अडथळा आहे, तिथे जाऊन अडतो आणि 2 धावा ज्या त्याला अपेक्षित होत्या त्या मिळाल्या. मात्र यावेळेस थोडीशी मेहनत करावी लागली आणि धावून त्या 2 धावा पूर्ण कराव्या लागल्या. या 2 धावांनी धाफलक वाढलं आणि धाफलक 2 न वाढून जाऊन पोहोचतोय ते 20-20 या धावसंख्येवर सज्ज होतोय. पुन्हा एकदा विनय स्ट्रायकर एंड कडनं पुनरावृत्ती त्याच फटक्यावर कायम होता. तोच फटका पुन्हा एकदा त्याला खेळायचा होता. मात्र यावेळेस तो फटका जमला नाही. बॅट आणि चेंडू मधला संघर्ष यावेळेस झाला नाही. चेंडू आणि बॅट मधला अंतर वाढलं आणि यष्टिरक्षकानं चेंडूला सहजतेनं आपल्या हातामध्ये कलेक्ट केलं. उर्वरित 21 चेंडू आणि 35 धावांची गरज आहे. हा चेंडू पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने अप्पर कट च्या पद्धतीने फटका खेळला गेला आणि चेंडू यावेळेस 2 धावा निश्चित रूपाने मिळतील. अप्पर कट जेव्हा जेव्हा येतो तेव्हा निश्चित रूपाने वीरेंद्र सहवागची आठवण येईल. कारण हा फटका त्यानं अप्रतिम पद्धतीने खेळला. सातत्यानं वीरेंद्र सहवाग किंवा सचिन तेंडुलकर यांच्याकडनं हे फटके आपण अप्रतिम पद्धतीनं नेहमीच पाहिले. 20 बॉल अजूनही बाकी आहेत, 20 चेंडूचा खेळ अजूनही बाकी आहे आणि 33 धावा. हा चेंडू चांगला बाउन्स, फ्लाईट चांगल्या पद्धतीने, कुठल्या स्पॉटचा वापर कसा करावा हे यावेळेस पाहायला मिळालं वसंत सांबरेकडनं. वसंतनं अप्रतिम पद्धतीने गुल्ले स्पॉटवरला चेंडूला टाकला आणि तिकडनं उडवला, फ्लाईट दिली आणि फ्लाईटला यावेळेस मिस केलं गेलं. एक डॉट आउट, निर्धाव चेंडूची संघटना. उर्वरित 19 चेंडू आणि 33 धावांची गरज आहे. स्टेप आउट केलं, गॅप मधनं खेळण्याचा प्रयत्न केला, चांगलं क्रिकेट खेळला की चेंडू मिस होण्यापेक्षा सिंगल परवडणारी आहे. स्टेप आउट केलं, पाहिलं चेंडू आपल्या बॅटच्या पाल्यामध्ये येणार नाहीये, चेंडूवर मोठा फटका शक्य नाहीये, त्यामुळे थोडासा विचार बदलला आणि चेंडूला फक्त दिशा दिली. उर्वरित 18 चेंडू आणि 32 धावांची गरज आहे. 18 बॉल रिमेनिंग अँड 32 रन्स रिक्वायर्ड टू विन. अप्रतिम पद्धतीनं ही स्पर्धा रंग धरतीये. ही स्पर्धा खूप चांगल्या पद्धतीने रंगतीये. 9 दिवस या वालूच्या या मैदानावर आपल्याला हा क्रिकेटचा महासंग्राम निश्चित रूपाने पाहायला मिळणार आहे. कारण वालू प्रीमियर लीगचे आपण हे 4 दिवस पाहणार आहोत. त्यानंतर आणखी एक स्पर्धा निश्चित रूपाने रंगणार आहे, ज्यामध्ये 4 दिवसात वेगवेगळ्या पद्धतीचे संघ आपल्याला निश्चित रूपाने अनुभवायला मिळणार आहे. ओपन क्रिकेटचा थरार, एक गाव एक संघाचा थरार, असे चांगलं क्रिकेट निश्चित रूपाने सातत्याने चांगलं क्रिकेट या मैदानावर आपण अनुभवणार आहोत. सज्ज होतोय हा चेंडू, बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न आपण धोक्यात येऊ शकतो. थोडंसं फ्रंटफुटला आला पाहिजे, थोडंसं पायाला बाहेर काढलं पाहिजे. चेंडूच्या रेषेत येऊन फटके खेळणं गरजेचं आहे. नजर क्रिकेट मधला सर्वात महत्वाचा भाग आहे, ती म्हणजे नजर.
नजर जर चेंडूवरची हटली तर मग फटके खेळणं अशक्य. सज्ज होतोय. हा चेंडू पुन्हा एकदा थोडासा पुढे आला आणि मोठ्या फटक्याचा प्रयत्न होता, मात्र चेंडू बॅटच्या खालच्या पट्ट्यात लागतोय आणि सिंगल्स न तेवढासा फरक पडणार नाहीये. अति फटकेबाजीची गरज नाहीये आणि कमी नाहीये. एखादा दुसरा मोठा फटका आला तर या सामन्यावर निश्चित रूपाने कुरघोडी करणं शक्य आहे. यावेळेस चांगला चेंडू होता, लोअर फुलटॉस म्हणू शकतो अशा पद्धतीचा हा चेंडू, ज्यावर कमलेशनं एक सावध पवित्र चांगला फटका होता कमलेशचा. कारण हा चेंडू सीमा पार जाण्याचा जर प्रयत्न केला असता तर निश्चित रूपानं विकेटच्या पतनाची शक्यता होती. त्यामुळे यावेळी त्याने एक चांगला निर्णय घेतला आणि एक सिंगल अर्जित केली आपल्या संघाकरता. उर्वरित 15 चेंडू आणि 30 धावा म्हणजे स्ट्राईक रेट आता वाढलाय. आता मात्र आपली सरासरी आपल्याला डबल मध्ये होते. आता मात्र हाणामारीची थोडीशी गरज आहे, कारण एखादा निर्धाव चेंडू आपली सरासरी खूप जास्त प्रमाणात पुढे घेऊन जाऊ शकतो. कारण आपली विजयाची जी सरासरी आहे ती आता डबल झाली आहे. कारण उर्वरित 14 चेंडू आणि 29 धावांची तब्बल आपल्याला गरज आहे. तर मग कमलेश याच्यावर आता दारोमदार आहे. हा चेंडू पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने कमलेशला ज्या पद्धतीचे चेंडू हाताळण्याची गरज आहे तेच चेंडू हाताळले जातात. उर्वरित 13 चेंडू 28 धावा. या चेंडूवर जर एखादा मोठा फटका आला, या चेंडूवर जर एखादी चांगली धावसंख्या वाढली गेली तर निश्चित रूपानं या सामन्यात आणखी चुरस, आणखी रंगतदार लढत SPL वॉरियर्स आणि एकविरा यांच्यामध्ये पाहायला मिळू शकते. यावेळेस चांगला फटका पॉईंटच्या डोक्यावर खेळला गेला आणि चेंडू डिक्लेरेशन झोन कडे 2 धावा मिळतील आणि या 2 धावांनी धावफलक वाढले, दुहेरीने वाढून जाऊन पोहोचते ते 29 धावा एकंदर धावफलकावर लागल्या गेल्यात. आणि उर्वरित 12 चेंडू आणि प्रतिषेधक 13 या सरासरीनं 26 धावांची गरज, 12-26 ची गरज आहे. 24 चेंडूत 29 धावांची पार्टनरशिप झाली आहे, ज्यामध्ये 22 धावा विनयने लावल्या. तर मात्र विनय 22 धावांवर जरी खेळत असला तरी ती कन्फर्म फलंदाजी, ते कन्फर्म फटके पाहायला मिळत नाहीये. 5व्या षटकाकडे आपण येणार आहोत, मात्र 5व्या षटकात एक छोटासा ब्रेक घेऊ, एक संधी देऊ आपल्या डीजे मास्टरला. पाहायला मिळत नाहीये, टायमिंग होत नाहीये, अचूक त्याने फटके त्याच्याकडे येत नाहीयेत. विनय ला मात्र गरज आहे आता मोठे फटके खेळण्याची. दहा चेंडू आणि 25 धावा सरासरी हळूहळू वाढतीये. टेनिस क्रिकेट आहे, शक्य आहे धावा, शक्य धावा होऊ शकतात, मात्र प्रयत्न करणं गरजेचं आहे. सज्ज होतं पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरनं. यावेळेस मोठा फटक्याचा प्रयत्न मिस टायमिंग आहे, टायमिंग अचूक नाहीये. नंबर लाईन मध्ये जाऊन चेंडू पडतोय. एक सिंगल कमलेशने घेतली आणि हा आत्मविश्वास कमलेशने जो दाखवलाय तो चांगला आहे की मी मोठे फटके घेऊ शकतो, मी सिंगल घेतो आणि स्ट्रायकर एंड कडनं येतो. आता मला संपूर्ण सामना माझ्या हातात घ्यायचा आहे, हा आत्मविश्वास गरजेचा आहे. आत्मविश्वासानं जग जिंकणं शक्य आहे. 9 चेंडू आणि 24 धावांची गरज आहे. 9-24 सज्ज होतोय स्ट्रायकर एंड कडनं कमलेश. बॉलिंग मार्कवरनं वसंतने चांगला मारा केला आतापर्यंत, तरी वसंत यशस्वी आणि प्रभावी गोलंदाज म्हणायला हरकत नाहीये. वसंत पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवरनं. हा चेंडू डिक्लेरेशन झोन कडे 2 धावा मिळतील, चांगला आहे.
या दुहेरी धावाही महत्वाच्या आहेत, कारण सामना संपलेला नाहीये. 2-2 धावांनी या सामना जवळ नेता येऊ शकतो. एक स्टाईल होती महेंद्रसिंग धोनीची. महेंद्रसिंग धोनी सातत्याने सिंगल डबल्स घेऊन सामना जवळ आणत होता आणि जवळ आणला की मग मोठे फटके खेळायचा आणि तो सामना आपल्या खिशात त्याने कित्येक वेळा घातलाय. म्हणून एक चांगला फिनिशर, भारताकडनं सर्वोत्तम फिनिशर म्हणून त्याचं नाव पुढे आलं. त्याचं कारण त्याचा विश्वास होता सिंगल्स आणि डबल्सवर. सज्ज होते पुन्हा एकदा शॉपी चेंडू कमलेश हा कॉन्फिडन्स पाहिजे. असं म्हटलं जातं प्रयत्न करणारा कधीही हारत नाही आणि प्रयत्न सोडणारा कधीही जिंकू शकत नाही. त्यामुळे कमलेश प्रयत्न करतोय आणि प्रयत्न करणाऱ्याला यश हे प्राप्त होतच. उर्वरित 6 चेंडू आणि विजया करता 14 धावांची गरज आहे. 14 रन्स रिक्वायर्ड टू विन. एक छोटासा ब्रेक, संधी मिळते डीजेला. खेळात हार जीत होतच राहणार. एक संघ विजयी होणार, एक संघ पराजित होणार. मात्र क्रिकेट हा रंगतदार झाला पाहिजे, कारण सस्पेन्स कायम असला पाहिजे. क्रिकेट हा खेळ भारतात सर्वाधिक पसंतीचा आहे, कारण या खेळात सस्पेन्स आहे. शेवटच्या चेंडूपर्यंत सामन्याचं भवितव्य सांगणं शक्य नाहीये. पहिला चेंडू मोठा फटका आणि चौकार. चुकी झाली आणि जेव्हा जेव्हा चुकी होते तेव्हा तेव्हा दगडी चाळीतनं एकच आवाज येतो, चुकीला माफी नाही. वाचत 3 चेंडू 6 धावा. कमलेश खूप चांगला खेळ केला, अप्रतिम. कमलेशने 14 चेंडू आणि 20 धावा. मात्र या खूप महत्वाच्या क्षणी मोठ्या धावा आल्यात. विकेटवर उभा राहिला ते महत्वाचं आहे, कारण सामना आता एका फटक्यावर आलाय. 3 चेंडूत एक फटका विजयाचा असू शकतो.
यावेळेस मात्र मिस केला. कमलेशने चांगला निर्णय घेतला. स्ट्राईकवर उभा राहिला. 2 चेंडूत एक मोठा फटका त्याच्या बॅटमधनं झाला तर विजयापर्यंत पोहोचणं शक्य आहे. 2 चेंडू 6 धावांची गरज. 2 चेंडू 6 धावा. एक मोठा फटका. खेळ खल्लास. एक गोल्डन डिलिव्हरी आणि एकविरा संघाचा आव्हान जिवंत. नाईस बॉल. व्हेरी गुड बॉलिंग. आता चुरस वाढली. दबाव 50-50%. 50-50%. अमितवर जेवढा दबाव आहे तेवढाच कमलेश्वर आहे. 50-50% आहे. 1 चेंडू 6 धावांची गरज. यही आशीर्वाद. अप्रतिम. मैग्निफिसेंट स्ट्रोक बाय कमलेश गुप्ता.